शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण रेस्टॉरंट स्टाईल पनीर चिली कशी बनवायची ते पाहणार आहोत। अतिशय परफेक्ट अशी रेसिपी आहे, म्हणजे तुम्ही बाहेर गेल्यावर ज्या पद्धतीची खाता परफेक्ट त्या पद्धतीचीच पनीर चिली जी आहे ती घरात तुमची बनवून तयार होणार आहे। तर ती कशी बनवायची हे पाहणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा। त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात। इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये इथे कॉर्नफ्लोअर घेते, साधारणपणे 1 ते 1.5 चमचा, आणि जितका कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे तितकाच आपल्याला ह्याच्यामध्ये मैदा घालायचा आहे। आता कॉर्नफ्लोअर आणि मैदा घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत। अगदी जास्त घालण्याची गरज नाही, थोडंसंच घालायचं आहे, आणि त्याचसोबत मिरेपूड 1/2 चमचा इतकी। आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात। मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये पनीरचे तुकडे घालणार आहोत। तर मी अशा पद्धतीने पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तुकडे करून घ्यायचे आहेत। आणि इथे मी 200 ग्रॅम इतकं पनीर घेतलेलं आहे। आता हे जे आहे ते आपण मिक्स करून घेऊयात। जो मैदा आणि कॉर्नफ्लोअर जो आहे तो ह्या पनीरच्या तुकड्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे, कोट झाला पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। तर इथे हे मिक्स करून झालेलं आहे। आता आपण पुढची तयारी करूयात। तर इथे गॅसवर मी एक कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये पनीरचे तुकडे टाकणार आहोत। एकदम जास्त तेल गरम करू नका, मध्यम असं तेल गरम करून घ्यायचं आहे, आणि मध्यम गॅसवरच हे पनीरचे तुकडे जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत। फास्ट गॅसवर तळू नका, मध्यम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत। इथे आपण पनीरचे तुकडे तळून घेतलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता ते आता वर तरंगायला लागलेले आहेत। याचा अर्थ आपले पनीर जे आहे ते व्यवस्थित तळलं गेलेलं आहे, आणि तुम्ही ह्याचा रंग सुद्धा बघू शकता, साधारण असा गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे। इथपर्यंतच आपल्याला तळायचे आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त तळून घेऊ नका। तर हे पनीर जे आहे ते आपण काढून घेऊयात। आता इथे एका गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, आणि त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा इतकं तेल घेतलेलं आहे, आणि तेल गरम झालं की ह्यातच आलं आणि लसूण बारीक चिरून घेतलेला आहे तो घालत आहे। साधारणपणे 8-10 पाकळ्या लसणाच्या आणि 1 ते 1.5 इंच आलं इतकं मी घेतलं होतं। आता ह्याच्यासाठी जे मी साहित्य वापरते ते साहित्य आणि प्रमाण दोन्हीही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पाहू शकता। आणि हे आलं लसूण आपल्याला एक 15 ते 20 सेकंद फक्त मध्यम गॅसवर तेलावर परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचा कच्चेपणा कमी होईल। आलं लसूण परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी कांदा घालत आहे। अशा प्रकारे चौकोनी हा चिरून घेतलेला आहे, तर हा कांदा घालायचा आहे। साधारणपणे मध्यम आकाराचा एक कांदा मी चिरून घेतला होता, आणि ह्यातच सिमला मिरची ती सुद्धा चौकोनी चिरून घेतलेली आहे ती घालत आहे। सिमला मिरची सुद्धा एक मोठी सिमला मिरची मी इथे वापरलेली आहे, तर ती घालणार आहोत, आणि ते सुद्धा आपण थोडंसं परतून घेऊयात, मिक्स करून घेऊयात। आता ह्यातच मी मिरची घालते, हिरवी मिरची। तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत तिखट हवे त्या प्रमाणात हिरवी मिरची वापरायची आहे। आणि हिरवी मिरची आणि ह्या भाज्या ज्या आपण घातल्यात ते आपण 1 ते 1.5 मिनिटं परतून घेऊयात। 1-1.5 मिनिटं परतल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने भाज्या आपल्या परतल्या गेलेल्या आहेत। एकदम जास्त परतण्याची गरज नाही, थोडंसंच परतून घ्यायचं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये काही सॉस घालणार आहोत। तर इथे हा रेड चिली सॉस, साधारणपणे 2 चमचे इतका रेड चिली सॉस मी घालत आहे। त्यानंतर ह्यातच आपण सोया सॉस घालणार आहोत। तर सोया सॉस 1 चमचा इतका सोया सॉस, आणि सोया सॉस घातल्यानंतर ह्यातच आपण व्हिनेगर सुद्धा घालणार आहोत। व्हिनेगर 1 चमचा। आता हे सगळे सॉस घातल्यानंतर आपण हे एकदा मिक्स करून घेऊयात। तर इथे मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। मीठ
थोडंसं कमीच घाला, कारण आपल्या सॉसमध्ये, सोया सॉसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे सुरुवातीला घालताना थोडंसंच घाला. त्याचसोबत मिरेपूड पाव चमचा इतकी. आता हे मिक्स करून घेऊयात. आता ह्यातच अर्धा कप इतकं पाणी घालत आहे आणि पाणी घातल्यानंतर एकदा टेस्ट करून बघायचं आहे. जर तुम्हाला गरज वाटली तर थोडंसं मीठ आणि सॉस तुम्ही ॲड करू शकता. आता इथे मी कॉर्नफ्लॉवर आणि पाणी असं मिक्स करून अशा पद्धतीची स्लरी करून घेतलेली आहे, पेस्ट करून घेतलेली आहे. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलं होतं आणि हे आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. म्हणजे आपण जो सॉस बनवून घेतलेला आहे पनीर चिलीचा, त्याला छान असा घट्टपणा येईल, त्याच्यासाठी घालायचं आहे. तर इथे आपला सॉस बघू शकता, खूप छान असा घट्टसर झालेला आहे. आता आपण ह्याच्यात पनीरचे तुकडे जे आपण तळून घेतले होते ते घालणार आहोत आणि पनीरचे तुकडे घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यातच आपण कांद्याची पात सुद्धा घालत आहोत थोडीशी. आता हे मिक्स करून घेऊयात. तर इथे हे सर्व मिक्स करून झालेलं आहे आणि सर्व सॉस जो आहे तो आपल्या पनीरच्या तुकड्यांना बघू शकता कोट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तर इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि वरून सुद्धा मी थोडीशी कांद्याची पात घालत आहे आणि ते आपले पनीर चिली जे आहे ते तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त झालेली आहे. म्हणजे त्याचं टेक्स्चर बघू शकता, खूप सुंदर दिसतंय आणि त्याचसोबत चवीलाही जबरदस्त लागते. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी नक्की बनवून पहा. अगदी परफेक्ट आपण बाहेर जी खातो त्याच पद्धतीची पनीर चिली जी आहे ती घरी बनवून तयार होते आणि जबरदस्त होते. तर तुम्हीही अशा पद्धतीने पनीर चिली एकदा तरी नक्की बनवून पहा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इथून पुढे तुम्हाला आपल्या चॅनलवर कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.